जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाहीत. अनेक वक्ते या ठिकाणी बोलायचे आहेत, परंतु आता उद्धवजींचं काही वेळात आगमन होईल. खरं तर एवढ्या शक्तीनिशी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये लोकसभा निवडणूक या ठिकाणी आहे. आपले खासदार विनायक राऊत पुन्हा एकदा आपल्या ताकदीने या ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत. खरं तर आपल्या विरुद्ध लढाई कोण करतंय? चार मंत्री आहेत. एकीकडे 4 मंत्री या मतदारसंघातले 4 मंत्री आहेत. एकीकडे केंद्रीय मंत्री आहेत आणि दुसरीकडे एकीकडे सत्ता आहे, संपत्ती आहे आणि दुसरीकडे तुमच्या आमच्यासारखे प्रामाणिक शिवसैनिक आहेत, प्रामाणिक मतदार आहेत. त्यामुळे ही लढाई आता सत्य आणि सत्तेच्या विरोधात आहे आणि ती आपल्याला लढाई जिंकायची आहे. त्यासाठी आज आपण निर्धार करायचा आहे, उद्धवजींना आपण शब्द द्यायचा आहे की ही लढाई आम्ही जिंकू. पुन्हा एकदा महाराष्ट्राचा झेंडा आपण ज्याप्रमाणे दिल्लीवर फडकला तसाच महाराष्ट्राचा झेंडा आपण दिल्लीपुढे ताटपणे ठेवू असं या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमदार वैभव नाईकांच्या उत्स्फूर्त अशा भाषणानंतर एक सूचना करायची आहे. या ठिकाणी तरुण वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. त्यांना विनंती आहे की या ठिकाणी महिला सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत, तर तरुण वर्गाने उठून कृपा करून महिलांना जागा द्यायची आहे. कारण ऊन खूप आहे, महिला बाहेर उभ्या आहेत, तर कृपा करून तरुणांनी जरा महिलांसाठी जागा द्यावी. आता मी याच्या पुढे अतिशय उत्स्फूर्त अशा भाषणानंतर आपले शिवसेनेचे उपनेते आदरणीय गौरीशंकर खोत साहेब यांना विनंती करते की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करायचे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती घटनाकार बाबासाहेब आंबेडकर, आपल्या सगळ्यांचं, महाराष्ट्रीयन लोकांचं, हिंदूंचं दैवत बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख, थोड्याच वेळात सभेला येणारे महाराष्ट्राचे माजी आणि भावी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख, या व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे सगळे ज्येष्ठ सहकारी, या लढाईत ही लढाई सुरूच आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या रिझल्टने लढाईचा शेवट होईल, ती सुरू आहे पक्ष फुटल्यापासून. या लढाईमध्ये प्रामाणिकपणे बाजीप्रभूप्रमाणे सिंधुदुर्गात शिवसेनेची खिंड लढवणारे आमदार वैभव नाईक, या मतदारसंघाचे संपर्क प्रमुख शैलेश परब आणि प्रत्येक लढाईला एक सरदारांचा गट लागतो. शिवाजी महाराजांच्या शास्त्राप्रमाणे तो सरदारांचा गट असेल तरच मावळे तयार होतात आणि निवडणूक म्हणण्यापेक्षा लढाई म्हणूया आपण. ही लोकशाहीतली लढाई निवडणूक लढली जाते. ती निवडणूक पक्ष फुटल्यापासून आणि पक्ष फुटायच्या अगोदरपासून लढवत असलेले, ती लढाई लढवत असलेले रुपेश राऊळ, बाबूराव धुरी, संजय गवस, वाळू परब, मायकल डिसोजा, भारती कसार, सुकन्या नरसुळे, चैत्राली गवस, आमच्या उपनेत्या जान्हवी सावंत, संपर्क प्रमुख राजेश नाईक, भालचंद्र निमकर आणि संदीप धरणे. खरं तर या लोकांच्या नेतृत्वाशिवाय ही लढाई पुरी होणार नाही. आपण जर महाराष्ट्रातली आजची स्थिती पाहिली तर आपल्या एक लक्षात येईल की गुंडशाहीचं राज्य चालू झालेलं आहे. आज या सभेला इतके पोलीस आपल्यासाठी उपस्थित आहेत, पण आपण गॅरंटी देऊ शकत नाही की या देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेच्या राज्यात आपलं काय होईल. कारण काल भर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय जनता पार्टीच्या एका आमदाराने शिंदेच्या एका शहर प्रमुखावर गोळ्या घातल्या. पोलीस त्याच्यावर गोळ्या घालू शकले नाहीत कारण कायदा आड येतो. त्यांना त्याला पोलिसांना त्याला न्यायालयापर्यंत न्यायचा आहे. त्यामुळे जे शिवसेनेला गुंडशाही म्हणत होते, जे महात्मा गांधींचा उल्लेख करत होते, त्यांना मला या गांधी मैदानामधून सांगायचं आहे की अरे भाजपवाल्यांनो, तुमच्यामुळे काल एकाला शिंदेच्या किंवा एका महाराष्ट्रीयन माणसाला हेराम म्हणावं लागलं. आणि आपल्या जिल्ह्यातही आहेत काय लोक, ते सांगतात माझा बाप सह्याद्रीला बसलाय
त्यांच्याकडे पिस्तूल आहे. म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेची गोष्ट शिवसेनेला सांगणारे दगड मारणारी शिवसेना असे, फक्त दगड मारायला शिकवलं असे शिवसैनिक असे म्हणणाऱ्या नारायण राणे साहेबांना मला विचारायचं आहे, काल जो काय त्या अंबरनाथमध्ये कल्याणमध्ये प्रकार झाला त्याचा आपण वर्णन कसं करणार? ते लोकशाहीला कुठे घेऊन चाललात? त्याच्यात तुमचा आमदार होता, त्याच्यात तुमच्या सत्ताधारी पक्षाचा पदाधिकारी होता. तर सरकार दिवसेदिवस गुंडशाहीकडे चाललंय. एका अदृश्य मशीनच्या आधारे, ज्या मशीनची बटणं फक्त शहा आणि मोदींकडे आहेत, कुठचाही गुन्हा करा, किती रुपये खा, 70,000 कोटीचा तुमच्यावर आरोप होऊ देत, 1,000 कोटीचा आरोप होऊ देत, तुम्ही नमो म्हणा, भाजपमध्ये जा, दुसऱ्या दिवशी तुम्ही मंत्रिमंडळात. आमच्या इथल्या मंत्र्यांनाही मला तेच सांगायचं आहे, तुमची मालमत्ता 88 कोटीवर गेलेली आहे. तुम्ही अतिशय गरीब दिसता, तुम्ही खूप नम्रपणे वागता. मग एवढी संपत्ती सावंतवाडीत तुमचं दुकान नसताना, म्हणजे असेल तर मला माहित नाही, आणि असेल तर त्या अप्पू गांजाचं तर नक्कीच नसेल, तर 88 कोटी संपत्ती जमते कशी? तुम्ही सज्जनतेच्या गोष्टी शिकवता, तुम्ही हिंदुत्वाच्या गोष्टी आम्हाला सांगता, तुम्ही आम्हाला बाळासाहेबांचा वारसा सांगता. बाळासाहेब 12 साली गेले, तुम्ही 14 साली शिवसेनेत आलात, आणि जन्माला आम्ही जो शिवसेनेत आले त्याला आम्हाला तुम्ही सांगता शिवसेना आणि हिंदुत्व. अरे हिंदुत्व म्हणजे काय? भाजपमध्ये जाणं म्हणजे हिंदुत्व? माझ्या घरात सुद्धा शाळीग्रामाची पूजा होते. माझ्या वडिलांचं नाव पांडुरंग आहे, माझं नाव गौरीशंकर आहे, माझ्या आईचं नाव सुमित्रा आहे. सगळ्या भावांची नावं घेतली तर देवाचीच नावं ठेवलेली आहेत, आणि याच्यापेक्षा वेगळं हिंदुत्व काय असतं? माझ्या गावातल्या सगळ्या मंदिरांच्या उभारणीमध्ये माझा सहभाग होता आहे. 2 मंदिराचा मी ट्रस्टी आहे, गावदेवतेचा मी प्रमुख विश्वस्त आहे, म्हणजे चेअरमन आहे. आम्ही हिंदूच आहोत, आम्हाला पूजा करावीच लागते. पण आम्ही पूजा करताना पापकर्मी लोकांना पूजेला सोबत बसवत नाही. तुमच्याबरोबर आता उद्या तो आमदार बसणार, आणि जे काय आहेत कल्याण, भिवंडी आणि त्या पट्ट्यातले ते लोक बसणार. मी आता नाव घेत नाही कारण माझ्याकडे द्यायला पुरावा नाही, पण एक मंत्री आणि आमदार जो तुमच्याशी संबंधित आहे, तो नागपूरला अधिवेशन चालू असताना अधिवेशन सोडून चार्टर विमानाने एअरपोर्टला आला आणि भिवंडीमधल्या एका जमिनीच्या 140 कोटीच्या जमिनीच्या सेटलमेंटमध्ये बसला होता. चार्टर विमान परत जाईपर्यंत तो नागपूरच्या अधिवेशनात अनुपस्थित होता. भ्रष्टाचाराला वाव देणार नाही म्हणणाराला मैं खाऊंगा नहीं, खाने दूंगा नहीं, मगर मेरे साथ आएगा तो कुछ भी करेगा तो चलेगा, अशी आज महाराष्ट्रातली स्थिती आहे. आपल्याला ही लढाई लढायची आहे, ती उद्धव ठाकरेंसाठी नाही. आपल्याला ही लढायची आहे, जी लढाई लढायची आहे पुढची, ती शिवसेनेसाठी नाही, ती काँग्रेससाठी नाही, ती राष्ट्रवादीसाठी नाही, तर महाराष्ट्र वाचवण्यासाठी. महाराष्ट्रातले सगळे उद्योग गुजरातला गेले. तुम्ही सांगता आम्ही रोजगार वाढवला, दरवर्षी 2 कोटी नोकऱ्या देणार होत्या, म्हणजे आतापर्यंत 18 कोटी नोकऱ्या मिळायला पाहिजे होत्या. याचा अर्थ या सभेतला प्रत्येक माणूस चांगल्या नोकरीला असा होतो. पण जर प्रत्यक्ष स्थिती पाहायला गेलात तर गावोगाव बेकारांचे, नोकरी नसलेल्यांचे, धंदे नसलेल्यांचे तांडेच्या तांडे फिरतात, आणि या पापाचे जबाबदार देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री आणि संबंधित सगळे भाजपचे पदाधिकारी आहेत असं मला वाटतं. ही जी सभा सुरू आहे, या सभेनंतर कणकवलीला सभा मध्ये स्वागत आहे. आम्ही सगळ्याच, मला सांगा थांबायचं, आम्ही सगळ्या साहेब जवळ आलेले आहेत, त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. पण आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ठरवलेलं आहे,
उद्धवजी येतील आणि जातील, पण आम्ही शांत बसणार नाही. कुठपर्यंत? जोपर्यंत बाळासाहेबांच्या स्वप्नातला तो भगवा ध्वज 95 सालात विधान भवनावर फडकला होता, तो भगवा ध्वज एका सामान्य शिवसैनिकाच्या माध्यमातून विधान भवनावर फडकवत नाही तोपर्यंत घरोघर अशा प्रकारची जागृती होत राहील. महागाई, बेकारी, गुंडगिरी आणि लाचारी, खरं तर पक्ष आईसारखा असतो. पक्षाबरोबर द्रोह म्हणजे आईबरोबर द्रोह असं मला वाटतं. जे कोण पक्ष सोडून गेलेले आहेत, ज्यांनी 40 वर्षाची शिवसेनेची पुण्याई मुंबईमध्ये मराठी माणसाला मिळवून दिलेलं स्थान धुळीत घालवण्याचं काम केलेलं आहे, त्यांनी पक्षाबरोबर द्रोह केलेला आहे, त्या सगळ्यांना यावेळी आपल्याला मातीत मिसळायचं आहे. आणि ते मातीत मिसळण्यासाठी रामाच्या वानर सेनेप्रमाणे आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. रावणाची लंका दहन करणं सोपं आहे. एक खारुताई आणि शेकडो वानर सेना आपल्याबरोबर पाहिजे. आणि मला खात्री आहे शिवसेनेची वानर सेना हा रावण जो भाजपरूपी देशावर आणि महाराष्ट्रावर येऊन ठोकलेला आहे, तो याच मातीत गाडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि पुन्हा एकदा शिवशाही आणि रामराज्य आणल्याशिवाय खऱ्या अर्थाचं रामराज्य म्हणजे ज्या रामाच्या नावाबरोबर कामाचाही विचार होईल आणि एकमेकाच्या सन्मानाचाही विचार होईल, अशा प्रकारचं राज्य स्थापन केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. मी आपली रजा घेतो. आपण पुन्हा भेटू, पण एकच आपण निर्धार करू, कपडे सफेद घालून चालणार नाही, चारित्र्य डागाळलेलं असता कामा नये. ज्यांचे कपडे सफेद आहेत त्यांचं चारित्र्य डागाळलेलं आहे. तुमचा आमदार, भावी आमदार हा डागाळलेल्या चारित्र्याचा असताने, हा आईबरोबर द्रोह करणारा असताने, हा संपत्ती जमा करणारा असताने, तर सर्वसामान्य शिवसैनिक असला पाहिजे. आणि गेल्या 25 वर्षाची जी आपली पद्धत आहे किंवा परंपरा आहे ती पुन्हा राखून या विभागाला शिवसेनेचा एक सामान्य शिवसैनिक आमदार म्हणून आपण पुन्हा देऊ, अशी प्रतिज्ञा करून आपण या मैदानातून परत जाऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आपण आपल्या शिवसेनेच्या प्रथेनुसार आपले सगळ्या दैवतांना हार अर्पण करूया. मी कुडाळ मालवणचे आमदार आदरणीय वैभव नाईक साहेबांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्याची विनंती करते. हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा जय गणपती बालक हिंदवी स्वराज्य संस्थापक क्षत्रिय कुलाल संत सिंहासनाधीश्वर राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की. आपल्या संविधानाचे जनक आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यालाही पुष्पहार अर्पण करतायत. आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब थोड्याच वेळात इथे त्यांचं आगमन होत आहे. आपण सगळ्यांनी त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करायचं आहे. आज आपल्या सगळ्या मान्यवरांनी आपल्या दैवतांचं इथे पुष्पहार घालून स्वागत केलेलं आहे. आज सगळेजण बोलतायत, त्याच्यामुळे बोलणारे मी पण आहे, त्यामुळे 2 मिनिटात व्यक्त होते. कारण आपल्या सगळ्यांचे ज्यांच्यासाठी तुम्ही वाट पाहताय ते आदरणीय उद्धव साहेब थोड्याच वेळात इथे येणार आहेत. फक्त मी माझे 2 मिनिटाचे विचार इथे मांडते. हेच ते गांधी चौक आहे, ज्या गांधी चौकात 2014 पासून मी भाषण करते. पण गंमत अशी आहे की मी आहे तिथेच आहे, पण ज्यांच्यासाठी भाषण करत होते त्यांनी आपली निष्ठा बदलली आहे आणि त्यांच्यानंतर 2 पक्ष बदलले. आम्ही तिथेच आहोत. आणि 2014, 2019 आणि आता 2024, आठवा 2014 अधर्माच्या विरोधातली लढाई केसरकरांनी आम्हाला सांगितली. आणि आज तेच केसरकर त्या अधर्माच्या मांडी लावून बसलेत. ज्यांच्याबद्दल आम्हाला सांगितलं होतं की ह्यांच्या विरोधात आपल्याला मतदान करायचंय, आज त्यांच्यासाठी तिकीट मागायला सुद्धा ते त्यांच्या मांडी लावून बसलेत. म्हणजे एका प्रकारे म्हणायला गेलं तर जे 40 खोक्यांमध्ये गेले एक आमदार, त्यांचे एक सुंदर असं शेर आहे जो आमच्या केसरकरांना लागू पडतो. कतलिया कहीं सांप बदल लेते हैं, पुण्य की आड़ में पाप बदल लेते हैं, मतलब के लिए कई लोग अपने बाप बदल लेते हैं. आणि मला वाटतं केसरकरांनी आपले अनेक राजकीय बाप बदलले.
काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, आता शिंदे असेल, भविष्यातली आमदारकी बीजेपीत नाही काही शिंदेतनं सांगू शकत नाही. मला बीजेपीला पण हा सवाल करायचा आहे, तुमची मूळ ज्या संघातून आहे, मला सांगा या मतदारसंघातल्या लोकसभेचा उमेदवार, या मतदारसंघातल्या आमदारकीचा म्हणजे विधानसभेचा उमेदवार हा संघाचा आहे का, याची तुम्ही तरी शाश्वती देऊ शकता का? तर ती तुम्ही देऊ शकत नाही. कारण भाजप हा पक्ष न राहता ईस्ट इंडिया कंपनी झाली आहे, मोदी आणि शहाची कंपनी झालेली आहे. त्याचबरोबर आणि हे सगळं करत असताना याच गांधी चौकातनं सभा घेत घेत आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय आदित्य साहेब असतील, यांनी तुमच्याशी संवाद साधला. आज इथे ज्यांच्याकडे या कोरोना काळात तुमच्याकडे बघायला वेळ नव्हता, ज्यांच्याकडे मास्क वाटायला पैसे नव्हते, त्या 10,000 रुपयाचं भाडं भरून 1.5 लाखाचे बॅनर लावतायत. सध्या केसरकरांचे हात तुपात आहेत हो, त्यांनी त्यांचा प्रचार केलाय किंवा त्यांनी त्यांचं भविष्य बघितलंय. पण सावंतवाडीकरांचं काय, सावंतवाडी विधानसभेचं काय, याचा विधानसभेतल्या लोकांनी विचार करायला हवा. ते आपले पार्ट्या बदलत राहणार, ते आपले बाप दैवत बदलत राहणार आणि तुम्ही मात्र त्यांच्याच पाठीशी उभे राहणार. ज्या कोरोना काळात तुम्ही आपल्या घरातला गमावलात त्यावेळेला केसरकर कुठे होते? एक छोटीशी आठवण सांगते. शिवसेना पक्षाची मीटिंग चालू होती आणि त्या मीटिंगमध्ये आदरणीय वैभव नाईकांचं भाषण झालं. त्यानंतर आदरणीय पालकमंत्री त्यावेळेचे केसरकरांना सांगितलं की तुम्ही 2 शब्द व्यक्त करा. ते माईकवर यायला तयार नाहीत, कारण त्या माईकवर अगोदर कुणीतरी बोलून गेले. स्वतः नाईक साहेब उठले, त्यांनी सॅनिटायझर माईकवर लावला. तेव्हा दीपक केसरकर माईकवर बोलायला उभे राहिले. इतके घाबरणारे आमचे केसरकर कोरोना काळात गायब होते, ते आत्ता उगवत आहेत. ज्या वेळेला त्यांनी मध्यंतरी 2 दिवसापूर्वी सांगितलं मला शिवसेनेने काय दिलं, एका साध्या आमदाराला ग्राम विकास खातं दिलं, महाराष्ट्राचं गृहराज्यमंत्री पद दिलं आणि तरी तुम्ही म्हणत असाल मला काय दिलं, तर याला उलट्या काळजाचा माणूस म्हणतात. आणि होय, केसरकर हे उलट्या काळजाचे माणूस आहेत, हे सांगायला कुठल्या ज्योतिषाची गरज नाहीये. मला एक सांगा, केंद्रात आज आपण अनेक मंत्री बघतो. जो चहावाला मंत्री झालाय तो म्हणतो की मी चहा विकलाय, त्यांची सर्टिफिकेट आपण विचारली नाही, त्यांना आपण पंतप्रधान केलं. आज 15-15 लाखाच्या गाड्या घेऊन 15-15 लोकांच्या ताफा घेऊन तो फिरतो. जवळजवळ 70 गाड्यांचा ताफा असतो आणि हे सगळे चांडाळ चौकडी आज तुमच्या गावात येत आहेत. एक काळ असा होता की या गांधी चौकाच्या नाकावर पूर्वीही भ्रष्टाचार झाले, आताही भ्रष्टाचार होत आहेत, पण त्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात आपण बोलू शकत होतो. पण आज आपण त्याच्याबद्दल बोलू शकतो का? साध्या तरुणांनी एखादा रील्स केला तरी त्याला अटक होते. आज कुठल्याही भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलायची सुद्धा गरज राहिलेली नाहीये की ताबडतोब पोलीस तुमच्याकडे येतात आणि तुम्हाला अटक करतात. ही जी काही हुकुमशाही सुरू आहे, ही हुकुमशाही आमचे उद्धव साहेब म्हणतात की 2024 नंतर कदाचित लोकसभेची इलेक्शन होणारच नाही, कारण त्यानंतर इथे हुकुमशाही लावली जाईल. आणि तुम्हा आम्हाला जर ती हुकुमशाही नको असेल तर आत्ताच भाकरी बदलायची वेळ आली आहे. लवकर जागे व्हा. साधं उदाहरण देते. आपण वीज वापरतो, आपण खाद्यतेल खातो, आपण धान्य वापरतो, आपण विमानाने प्रवास करतो. हे सगळं पुरवणारा एकच माणूस आहे, तो आहे अदानी. आज आपल्या देशाचं खाजगीकरण नाही झालंय, अदानीकरण झालंय आणि त्या अदानीच्याच विमानातनं जायचंय, त्याच्याच एअरपोर्टवरनं जायचंय, त्याचीच तुरडाळ खायची आहे, त्याचंच फॉर्च्यून तेल खायचंय, सगळं त्याचंच खायचंय. म्हणजे हे सत्तेचं विकेंद्रीकरण आहे की खाजगीकरण, याचा तुम्ही विचार करायला पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं जाता जाता एवढंच सांगते की आपला तरुण, मी तरुणांना आवाहन करते की आपला तरुण सुप्त अवस्थेत आहे. तुम्ही इन्स्टावर अडकलेले आहात, तुम्ही सोशल मीडियावर अडकलात, पण तुम्हाला हे माहितीये का, तो मार्क झुकेरबर्ग असेल नाही तर तो टेस्लावाला असेल, या सगळ्यांना मोदींनी विकत घेतलंय. तुम्हाला सोशल मीडियावर अडकवायचं आणि देशात राळ उठवायचा, हे त्यांचं काम आहे. मला राम मनोहर लोहिया यांची ती वाक्य आठवतात, रास्ते सुनसान हो जाते हैं तब संसद आवारा हो जाती है. आज रस्त्यावर जेव्हा तरुण उतरेल तेव्हा संसदेत आवाज उठवेल. आज खऱ्या अर्थाने न्याय व्यवस्थेला कीड लागली आहे. संसदेत विरोधकांना बोलू दिलं जात नाहीये, आपल्याला हवे ते कायदे मंजूर केले जात आहेत आणि हे सगळं आपण उघड्या डोळ्यांनी पाहतोय. आणि म्हणून मला वाटतं की हे सगळं थांबवायचं असेल तर ही चांडाळ चौकडींना आपल्यातनं हलवा, या लोकांना पाडा. उद्धव साहेब आज सगळीकडे फिरतायत.
मी कायम म्हणते उद्धव साहेब हे खऱ्या अर्थाने योगी आहे. एका शब्दावर ज्या माणसाने मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला ते खऱ्या अर्थाने योगी आहे. जेव्हा ते घरात होते तेव्हा हे म्हणायचे घरात आहे, हो ते घरात होते, पण त्यांनी जिल्ह्यात ऑक्सिजन प्लांट बांधले. आमचा आमदार बाजूला बसलाय, जेव्हा त्यांना कोरोना झाला ते शासकीय जिल्हा रुग्णालयात ऍडमिट झाले. आणि जेव्हा यांचे कार्यकर्ते आजारी पडले त्यांना साधं राण्यांच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा स्थान नव्हतं, त्यांना सुद्धा शासकीय रुग्णालयात यावं लागत होतं. ही कोरोनातली परिस्थिती आहे. आणि म्हणून मला वाटतं आज खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्राचं उद्योन्मुख नेतृत्व भारताचे पंतप्रधान होऊ शकतील असे आमचे उद्धव साहेब आहेत. आणि त्यांनी दाखवून दिलंय. मी घरात बसून एवढ्या गंभीर आजारात सुद्धा स्वतःच्या शरीराची साथ मिळत नसताना तुम्हाला आधार देणारा तो माणूस किती मोठा योगी आहे याचा तुम्ही विचार करा. आणि त्यामुळे नाशिकच्या अधिवेशनात जे साहेबांनी कविता म्हटली जी आपल्या ह्यांची होती कुसुमाग्रजांची, ती कविता खरंच मला आवडते आणि तुम्ही ती नीट ऐकावी. आणि ती कविता म्हणून माझे मी 2 शब्द संपवते. लढाईच्या अंतिम क्षणी सामान्यच असामान्य होतो, लढाईच्या अंतिम क्षणी सामान्यच असामान्य होतो, संसाराचा कोष तोडून लढाई जिंकतो, पुन्हा सामान्य होतो आणि आपल्या घराच्या खिडक्यांमधून विजयाची मिरवणूक परस्तपणे पाहतो. ही कविता त्यांनी तुमच्यासाठी म्हटली आहे. तुम्ही ते सामान्य आहात जो बदल घडवता, मतदान करता आणि पुन्हा शांत घरात बसता. म्हणून म्हणतात ये पब्लिक है, ये सब जानती है. आणि आता खऱ्या अर्थाने उठाव हा पब्लिकने, हा जनतेने करायचा आहे. आणि खऱ्या अर्थाने संविधानाची जर तुम्हाला पायमल्ली थांबवायची असेल, मी कायमच म्हणते बाबा, शिवबा आणि ज्योतिबा यांचे विचार जर आपल्याला थांबवायचे असतील, यांचे विचार पुन्हा जागवायचे असतील तर खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी भाकरी परतावी लागणार आहे. आज खासदार विनायक राऊत सामान्य कार्यकर्ता होता, म्हणजे ते स्वतः आनंदाने आम्हाला सांगतात की मॅडम ज्या बासाहेबांच्या हातची मी सुरणाची कापं खाल्ली आहे त्या साहेबांची मी गद्दारी करू शकत नाही. मला सांगा, प्रत्येकावर प्रेशर दिलंय, प्रत्येकावर दबाव आहे, प्रत्येकावर ईडी आहे. आज आपल्या समोर आमचा कुडाळ मालवणचे आमदार आहेत, त्यांच्या घरावर सुद्धा ईडीची काप फिरली आहे, पण तरी ते ताठमानेने उभे आहेत. आणि बरेच बघितले की जे पळून जात आहेत. दुसरं आणखी एक तुम्हाला उदाहरण देते. उघडा डोळे बघा नीट या अवस्थेत 4 दिवसापूर्वी तुम्ही बघितलं असेल, चंदीगडमध्ये महापौराच्या इलेक्शनला जेव्हा काँग्रेस आणि आपला 20 मतं पडतात आणि बीजेपीला 12 मतं पडतात, त्यावेळेला तो निवडणूक अधिकारी 8 मतं हाताने बाद करून सरळ त्यांच्या माणसाला महापौर बसवतो. काय चाललंय? लोकांच्या मतांचा हा आदर आहे की अनादर आहे की होळी आहे? हा सगळा विचार तुम्ही करायची गरज आहे. ईव्हीएमचा घोटाळा आहेच, पण त्याचबरोबर यांची जी काही लोकशाहीची जी पायमल्ली चाललेली आहे ती पायमल्ली थांबवायची असेल तर आता उठा, जागे व्हा आणि संघर्ष करा. हा बाबासाहेबांचा मंत्र आपल्याला जपायचा आहे. कारण तुम्ही नीट बघितलात तर संविधान असे, लोकशाही असे, सगळ्याचं वाटोळ ह्या लोकांनी केलेलं आहे. तुम्हाला साधं उदाहरण देते. मध्यंतरी मालवणमध्ये नरेंद्र मोदी येऊन गेले. मला आठवते आम्ही कधी पंतप्रधानाला जवळून बघितलं नाही, पण लहानपणी जेव्हा आम्ही बघायचो तर उघड्या गाडीतनं पंतप्रधान हात हलवत जनतेला हात हलवत निघायचे आणि जनताही त्यांचं स्वागत करायची. तुम्हाला माहितीये का मालवणमध्ये काय परिस्थिती होती? मालवणमध्ये सगळ्या घरांना एकाच प्रकारचे रंग दिले गेले. रस्त्यावरची कुत्री गोळा करून एका हॉलमध्ये डांबून त्यांना 8 दिवस चिकन टाकत होते आणि ती कुत्री सुद्धा दिसणार नाहीत अशी सोय केली गेली. लोकांच्या व्यवसायाचे बॅनर सुद्धा काढून टाकले. म्हणजे कुणाची खानावळ असेल, कुणाचं दुकान असेल, सगळे बॅनर काढायला लावले. आणि ते सगळं करून मोदी साहेबांचा ताफा हा तिथे गेला. आणि मला दुःख यासाठी आहे, तुम्ही महाराजांचा पुतळा उभारलात, आनंद आहे. तुम्ही नौसेनाचा दिवस तिथे साजरा केलात. माझ्या कोकणवासियांना ती विमानं आणि ते सगळं प्रात्यक्षिक दाखवलं, त्याबद्दलही नौसेनेचं अभिनंदन. पण तिथून थोड्याशा अंतरावर माझा किल्ला होता, जे खऱ्या अर्थाने अख्ख्या जगातलं एकमेव शिवरायांचं स्थान, मंदिर असणारा तो किल्ला. तिकडे मात्र मोदींना जावंसं वाटलं नाही, कारण सुरक्षेच्या कारणास्तव. अहो खरं सांगा, सुरत लुटायला शिवाजी महाराज आले होते, ते तुमच्या गुजरात्यांना लुटायला आले नव्हते, ते इंग्रजांची वठार लुटायला आले होते. पण कायमच यांना असं वाटतं की सुरत लुटली म्हणजे आम्हाला लुटलं. त्यामुळे मनातनं शिवाजी महाराजांबद्दल कधीच चांगले विचार नसणारे आज तिथे पुतळा लावतात आणि बाजूलाच त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ल्याकडे मात्र जात नाही. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर पुढे गेलात तर रस्त्यावरचे सगळे बॅनर काढून लोकांना घरात डांबून खिडकीही उघडी न करू देता मोदी साहेबांचा ताफा गेला. मला प्रश्न पडतो,
ते जनतेचे पंतप्रधान आहेत की पक्षाचे पंतप्रधान आहेत? जर ते जनतेचे पंतप्रधान आहेत का जनता काय त्यांना गोळ्या घालणार आहे का? आणि जर तुम्ही चांगलं काम केलंय तर तुम्ही घाबरताय कोणाला आणि घाबरताय कशाला? कारण हेच आहे की त्यांना त्या जनतेची भीती वाटते. मला एक सांगा, या 9 वर्षात एक तरी पत्रकार परिषद नरेंद्र मोदी या पंतप्रधानांनी घेतली आहे का? एक तरी भाषण निवडणुकीचं त्यांनी आम्ही 5 वर्षात काय केलं जनतेसाठी यावर घेतलंय का? 2014 काँग्रेस कसं वाईट आहे, भ्रष्टाचार कसा झालाय, अण्णा हजारेंना बसवून कसं केलंय, सिलेंडर आणि महागाई कशी झाली आहे याच्यावर जिंकलं. 2019 हे आपल्या सैनिकांच्या मृतदेहावर जिंकलं आणि आता 2023 रामावर जिंकतायत. मला एवढंच कळतंय, आमचा राम हा पुरुषोत्तम राम आहे, तो संसारिक राम आहे. यांचा राम सदैव बाण ओढून असतो, आमचा बाण नेहमी बाणाच्या राम जो आहे तो लढाईच्या भूमिकेत नसतो. त्यामुळे आपण सगळ्यांनी एकत्र येऊया. आदरणीय उद्धव साहेबांचं थोड्याच वेळात इथे स्वागत होत आहे. तुम्ही सगळ्यांनी अतिशय जल्लोषीपणे आपल्या पक्षप्रमुखांचं, महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख म्हणून ज्याने कोरोना काळात आपल्याला साथ दिली त्या उद्धव साहेबांचं जल्लोषी स्वागत करायचंय. थोड्याच वेळात उद्धव साहेब इथे येत आहेत, आपण त्यांचं मोठ्या प्रमाणात इथे स्वागत करूया आणि पुन्हा एकदा उद्धव साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आपण सगळे थांबूया. 2 मिनिटात उद्धव साहेब इथे येत आहेत, आपण मनापासून त्यांचं इथे स्वागत करूया. आज या जनसंवाद सभेला निष्ठावान आमदार रमेश भाऊ कोरगावकर तसेच मुंबईचे माजी महापौर दत्ताजी दळवी साहेब यांचं सहर्ष स्वागत. अरे कोण आला रे, कोण आला? या ठिकाणी निष्ठावान आणि शिवसेनेची बुलंद तोफ, कोकणचा वाघ, आमदार शिवसेना नेते भास्करराव जाधव साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या शिवसेनेच्या वाघाचं, उद्धवजींच्या निष्ठावान शिवसैनिकाचं आणि या बुलंद तोफेचं या सभेला जोरदार स्वागत करायचं. कोण आला रे, कोण आला? उद्धवजी ठाकरे साहेब, तुम आगे बढ़ो. मी या ठिकाणी विनंती करतो शिवसेना नेते भास्करजी जाधव साहेबांना की आपण या ठिकाणी जनसंवाद मेळाव्याला संबोधित करायचंय. मी या ठिकाणी जाधव साहेबांना विनंती करतो. अरे जिंदाबाद, जिंदाबाद. अरे कौन चले भाई, कौन चले? अरे कौन चले भाई, कौन चले? शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा. अरे कोण चले भाई, कोण चले? अरे जिंदाबाद, जिंदाबाद. या ठिकाणी शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं सहर्ष स्वागत होत आहे. सर्वांनी उद्धवजी साहेब ठाकरे यांचं उत्स्फूर्त प्रतिसादात या ठिकाणी स्वागत करायचंय. अरे जिंदाबाद, जिंदाबाद. आवाज कुणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव
साहेब या सभेला संबोधित करतील. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री शिवसेनेचे शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हजारोंच्या संख्येनं आपण सगळेजण त्या ठिकाणी त्यांची वाट पाहताय. अनेक महाराष्ट्राचा या देशाचा एक बुलंद आवाज आदरणीय उद्धवजी साहेब यांच्या शिवसेना प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा शिवसेना अरे जिंदाबाद जिंदाबाद. उद्धवजी ठाकरे साहब तुम आगे बढ़ो. अरे गद्दारांचा कर्तृत्व महाराष्ट्राचा व शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा सुपुत्र उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा अरे जिंदाबाद जिंदाबाद. अरे हमसे जो टकराएगा आवाज कुणाचा. अरे जिंदाबाद जिंदाबाद. पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो. आवाज कुणाचा. उद्धवजी बाळासाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो. या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांचं आगमन झालंय. सर्वांनी उत्स्फूर्तपणे टाळ्या वाजवून उद्धवजी ठाकरे साहेबांचं या ठिकाणी जोरदार स्वागत करायचं आहे. आणि आवाज ही आमच्या उद्धवजी साहेबांची शक्ती आहे. मी या ठिकाणी विनंती करतो शिवसेना नेते कोकणाची तो भास्करजी जाधव साहेब छत्रपती शिवराय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आपल्या घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उशीर खूप झालेला आहे आपल्या सर्वांना माहिती आहे. आपल्या मागून काय करायचं आम्ही या हिंदुस्थानामध्ये तसं पाहिलं तर प्रत्येक राज्याची प्रत्येक जिल्ह्याची एक वेगळ्या प्रकारची भाषा असते. परंतु ती बऱ्याच वेळेला एकसारखी असते. परंतु संपूर्ण देशामध्ये असा एकमेव जिल्हा आहे की ज्याची स्वतंत्र भाषा आहे तो आपला सिंधुदुर्ग जिल्हा. आणि त्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भाषेप्रमाणे एकच प्रश्न विचारतो, तुम्ही कसं असोस बरं होईस ना, लढूक तयार आहेस ना. ठीक आहे, उद्धव साहेब आदेश द्यायला आलेले आहेत, लढायला तयार आहात ना, ते तयार राहा असं सांगतो. आपल्या फोनची रजा घेतो. जय हिंद जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षाचे नेते आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय विनायकजी राऊसाहेब यांना मी विनंती करते की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे. आदरणीय विनायकजी राऊसाहेब. सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या या कुटुंब संवादासाठी शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि उद्धव साहेब ज्या वेळेला तुम्ही या जवाहर चौकामध्ये येऊन शिवसैनिकांशी आणि मतदारांशी सुसंवाद साधता, त्या प्रत्येक वेळेला या सावंतवाडीकर जनतेने शिवसेनेचे खासदार आणि शिवसेनेचे आमदार प्रत्येक वेळेला निवडून दिलेले आहेत. अर्थात त्याच्यातले काही बेईमान झाले, काही गद्दार झाले, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये आज सावंतवाडीमध्ये ज्यांना सांभाळलं, ज्यांना मंत्रिपद दिलं, ज्यांना भरभरून दिलं, तरी सुद्धा ज्यांनी बेईमानी केली त्या बेईमान लोकांना गाडायचं
आणि निष्ठावंतांना निवडून द्यायचा निर्धार करायला आज उद्धव साहेब त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि मला माहिती आहे या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पक्षप्रमुख उद्धवजी ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले आणि प्रथमतः ते ज्या वेळेला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आले त्यावेळेला जे आजपर्यंत आमदार होऊन मंत्री होऊन केवळ रवणीवर बसण्याचं काम ज्यांनी केलं, उभवलं काहीच नाही, ते मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तसंच सोडवून टाकलं, तो डोळ्याचा चष्मा गेला, तो अँटिना गेला, सगळं काय गेलं. परंतु या जिल्ह्यामध्ये उद्धवजी आल्यानंतर केवळ उद्धव साहेबांनी घोषणा केली नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक महत्वाचं जे देणगी दिली ते शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कधी होणार नव्हतं ते या उद्धव साहेबांच्या रूपाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालं. आणि मला अभिमानाने सांगतोय की आज जवळ 300 विद्यार्थी त्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये डॉक्टर्स बनत आहेत. दर वर्षाला 100 नवीन विद्यार्थी येत आहेत आणि येत्या काही महिन्यामध्ये त्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची सुंदरशी इमारत सुरू करणार. आणि या कोकणातील देवदेवतांच्या आशीर्वादाने या सिंधुदुर्ग महाविद्यालयाचा सुरुवात उद्धव साहेब आपण केलेली आहे. त्या महाविद्यालयाच्या इमारतीचं भूमिपूजन मुख्यमंत्री म्हणून आपल्याच हस्ते होईल याबद्दल मला खात्री आहे. तसं आज या सिंधुदुर्ग जिल्ह्याला आदित्यजी ठाकरे यांच्याकडून सुद्धा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून खूप मोठा निधी आला. या रस्त्यासाठी पाण्यासाठी सिंधुदुर्गच्या सर्वांगीण विकासासाठी पक्षप्रमुख नव्हे तर आपल्या परिवारातले म्हणून कुटुंब प्रमुख म्हणून उद्धव साहेब तुम्ही पहिल्या दिवसापासून आदित्यजी सुद्धा पहिल्या दिवसापासून या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीकरवरचे प्रेम करताय. आज त्यातल्या त्यात आनंदाची गोष्ट आहे की आज हा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी तुम्ही आपला परिवार मानलाय आणि त्या परिवारातल्या लोकांना भेटायला आपण सपत्नीक म्हणजे रश्मी वहिनींसोबत या सिंधुदुर्गामध्ये आणि रत्नागिरीमध्ये आलात हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आपल्या कुटुंबाच्या प्रती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या प्रती हा कोकणी माणूस आजही तेवढाच कृतज्ञ आहे आणि शेवटपर्यंत त्या आपल्या मातोश्रीची इमाने इतबारे एकनिष्ठ राहील यामध्ये कोणतीही शंका नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी माझं भाषण संपण्यापूर्वी मी माननीय शैलेश परब आणि रुपेश तुम्ही मायकल उद्धव साहेबांचं स्वागत करण्याची विनंती करतो. बाळासाहेब गावडे, या संजय पडते, इथला माईक आण बघा. कॅमेरा आहे कॅमेरा वैभव फोटो या ठिकाणी सावंतवाडी शिवसैनिकांच्या वतीने उद्धवजी ठाकरे साहेबांचं स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी या जनसंवाद सभेला शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे उपस्थित सर्व जनतेला संबोधित करतील. किती असं कुणाचा उद्धवजी ठाकरे साहेब तुम आगे बढ़ो. हॅलो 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 जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, मागाशी भास्करराव बोलत होते तेव्हापासून यांचा आग्रह आहे. नाही जाऊ द्या, आज रविवार आहे, कोंबडी वडे तर झालेच पाहिजेत ना. आता त्याचं जे काय करायचं होतं पिसं काढायची ती तुम्हीच काढलेली आहे. कोंबडी चोराची पिसं तुम्हीच काढलेत.
आणखीन काही नवीन उगवले असतील तर ती पण उपटून टाका. आणि मी इथे एवढा आलोय उगाच माझं तोंड खराब करून घ्यायला आलेलं नाही. मी तुमच्यासाठी मी विनायकना सांगितलं की हा जनसंवाद नाही, हा कुटुंब संवाद आहे. तुम्ही माझं कुटुंब आहात. आणि अनेकदा मी बोललेलो आहे की आजपर्यंत महाराष्ट्राला अनेक मुख्यमंत्री लाभले, या पुढे सुद्धा लाभतील. पण मी असा भाग्यवान आहे की अनपेक्षित मला मुख्यमंत्री व्हावं लागलं होतं. एक 2-2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये मी काय केलं हे लोकांसमोर तुमच्या समोर आहे. आणि कोणालाही नाही असं प्रेम, ते म्हणजे मला तुम्ही सगळेजण कुटुंबातलं एक सदस्य मानता, हे माझं खूप मोठं भाग्य आहे. आणि म्हणूनच मी जनसंवाद हा शब्दच काढून टाकलेला आहे. कारण ते मन की बात, वन की बात ते सगळे तिकडे, आपल्याकडे ती दिल की बात आहे. दिल की बात. कारण मनामध्ये ताळमेळ असू शकतं पण हृदयामध्ये नाही. आमच्या हृदयामध्ये राम आणि हाताला काम. आणि म्हणूनच तुम्ही पाहिलं असाल की गेले काही दिवस मी सुरुवात जी केली होती ती कल्याण लोकसभा मतदारसंघ, परवा 2 दिवस होतो रायगड मतदारसंघ लोकसभा, आज हा सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघाचा मी संवाद तुमच्याकडून सुरू करतोय. म्हणजे चांदा ते बांधा म्हणतात, मी बांध्यापासून चांद्यापर्यंत जाणार आहे. मी बघतोय मुद्दा म्हणून शिवसेना कोणाची, शिवसेना कोणाची, मी तेच तुम्हाला विचारायला आलेलो आहे. आणि आज देखील सगळेजण म्हणजे इथला डबल गद्दार नाव याची गरजच नाही, हे काय काय त्यांची नावच होतात. त्यांना सत्तेची खुर्ची मिळाली, ऊब मिळत असेल, पण गद्दारीचा शिक्का त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांवरती जो कपाळाला लागलेला आहे तो कधी आयुष्यात ते पुसू शकत नाही. आपल्याकडे आले होते, मी एका अपेक्षेने घेतलं होतं. मला वाटलं होतं माणूस बरा दिसतोय. दररोज म्हणजे दर आठवड्याला, दर 15 दिवसांनी शिर्डीला जातात साईबाबांचं दर्शन घ्यायला. म्हटलं देवा धर्माचा माणूस दिसतोय, श्रद्धा आणि सबुरी. पण कोणत्याही पक्षावरती श्रद्धा नाही आणि थांबण्याची सबुरीच नाही. आणि आता भास्करराव काहीतरी सांगत होते, ते पुढच्या सभेत सांगा तांदळाचा किस्सा. काहीतरी तांदूळ वगैरे टाकतात असं म्हणतात, मला नाही माहिती. तर ही अशी सगळी माणसं, तेव्हा सुद्धा मी घेतलं होतं की जरा माणूस बरा दिसतोय. पण कसं काय आणि कसं काय, तर म्हणजे बाहेरून आल्याबरोबर त्याला उमेदवार दिली, तुम्ही सुद्धा निवडून दिलं, मी त्याला तेव्हा मंत्री केलं. पण पुन्हा ते आहे ते गद्दारी नसा नसा दिल्ली म्हटलं तर गद्दार तो गद्दार असतो, कधी इमानदार होऊच शकत नाही, होऊच शकत नाही. मी आता विमानतळावरती उतरल्यानंतर काही पत्रकार आले होते तिकडे, तिथले काही समोर आले असते, अमुक ह्याच्यावरती बोला, तमुक ह्याच्यावरती बोला. परवा जो एक गोळीबार झाला, आला ना तुमच्यापर्यंत आवाज, कोणी केला हे आता म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की शिवसेनेने कोकणला कसं वाचवलं आणि तुम्ही सुद्धा कसे वाचलात. तेव्हा जर का विनायक राऊत आणि आपले सगळे लोक तुम्ही निवडून नसते दिले तर आज कोकणची काय हालत झाली असती. त्याच वेळेला तुम्ही गुंडांना चेचून टाकलं, ठेचून टाकलं. आता जी काय वळवळ एका मतदारसंघात राहिले ती सुद्धा या वेळेला सुपडा साफ करून टाकायची. गुंडांचा सुपडा साफ नाही, कोकण एकदम साफ करून टाकायचं. जसं मध्ये मोदीजींचे फोटो आले ना मंदिरात साफसफाई करताना, चकचकीत लादी. अरे फोटो आहे, मी ते तुम्हाला सांगतोय. फोटो म्हणजे लादी चकचकीत, आजूबाजूला कोणीही नाही, आणि हे घेऊन लादी पुसतायत किंवा लादी खराब करतायत, लादी पुसतायत. तसं तोच झाडू घेऊन यावेळेला जो एक मतदारसंघ राहिला आहे तिकडनं सुद्धा ही घाण साफ करून टाकायची. इथून तर करायचीच आहे, सावंतवाडी तर करायचीच, आणि बाजू सुद्धा एक जी आहे ती करायचीच. बाकी वैभव तर बसलेलं आहे, त्यांनी गेल्या वेळेला साफ केलेली आहे. आणि तुमच्या आशीर्वादाने विनायक राऊतांनी लोकसभेत सुद्धा साफ करून टाकलेलं आहे. गणपत गायकवाडने जो गोळीबार केला
त्याचं पटकन ते व्हिडिओ चित्रीकरण बाहेर आलं. कोणी मागितलं होतं? सीसीटीव्ही फुटेज कोणी मागितलं होतं? आलं. मी मुद्दामून तुम्हाला ह्या गोष्टी सांगतोय कारण कोणी न मागता गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबाराचं सीसीटीव्ही फुटेज हे तुमच्यापर्यंत पोहोचलं. पण लबाडाने जो एक निकाल दिला आणि शिवसेना मिंद्याची सांगितली, यांची शिवसेनेची घटनाच नाही, शिवसेनेमध्ये पक्षप्रमुख पदच नाही, मग ती सुद्धा जी आम्ही फिल्म दाखवली त्याचं चित्रीकरण आमच्याकडे नाही मागितलं, आयोगाकडे मागितलं. आयोगाने सांगितलं आमच्याकडे नाही, आणि ते चित्रीकरण आम्ही जनतेच्या न्यायालयात तुम्हाला समोर ठेवलेले. हा फरक लक्षात घ्या. हे जरा मला बोलू द्या ना जरा थोडं वेळ. तर हे चित्रीकरण दाखवावं लागलं. पण गणपत गायकवाडांचं चित्रीकरण हे कोणीही न मागता दिलं सोडून. आणि गणपत गायकवाडांचं जे काही चित्रीकरण आहे सीसीटीव्ही फुटेज गरजच नाही, कारण गणपत गायकवाडांनी कबूलच केलेलं आहे की होय मीच याला गोळ्या घातल्या, आणि गोळ्या का घातल्या त्याची चौकशी होणार आहे की नाही. मी गणपत गायकवाडांची बाजू घ्यायला आलेलो नाही, अजिबात नाही. पण गणपत गायकवाडांनी सांगितलं की हा मिंदे जर का राज्याचा मुख्यमंत्री असेल तर या राज्यात गुंडांची पैदास होईल, आणि या मिंदेनीच मला गुंड बनवलं. कारण ज्या वेळेला पोलीस स्टेशनच्या आवारात गणपत गायकवाडांच्या मुलाला धक्काबुक्की झाली, मारहाण झाली, तेव्हा पिसळून एक बाप म्हणून मी गोळीबार केला असं गणपत गायकवाडांचं स्टेटमेंट आहे. आणि त्याहीपेक्षा पलीकडे जाऊन एका जागेचा वाद असेल कोण बरोबर कोण चूक न्यायालय ठरवेल. पण त्याच्या बरोबरीने त्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की माझे करोडो रुपये मिंदेंकडे आहेत, करोडो रुपये. मिंदे आणि मिंदेच्या पोरांनी कदाचित त्यांच्या वाटेत येणारा काटा त्याला उचकवून असा बाजूला केला असेल की आता तुरुंगात चढला की त्या मतदारसंघात कोणीच राहणार नाही आपल्याला विरोध करायला. गणपत गायकवाड कदाचित तुरुंगात जातील, आज हे तुरुंगातच आहे. गुन्हा सिद्ध होईल कारण त्यांनी कबुलीच दिलेली आहे. पण मिंदेंकडे करोडो रुपये आहेत आणि मिंदेंमुळे याला गुंडगिरी करावी लागली. त्या माणसाला काही शिक्षा होणार आहे की नाही, त्याचा राजीनामा, त्याला अटक होणार आहे की नाही. आता बघूया मोदी गॅरंटी कोणाला पावते. मिंदेला पावते तर त्यांच्याच भाजपच्या आमदाराला पावते ते बघूया. मोदी गॅरंटी येतच नाही 19 तारखेला. कुछ भी करो, भ्रष्टाचार करो, भाजपा में आ जाओ, आपको पद मिलेगा, मोदी गॅरंटी आहे. 19 तारखेला येतात मोदीजी, बघू. या पद्धतीने तुम्ही जर का कारभार करणार असाल तर कठीण आहे. मोदीजीने मला एकच सांगायचं की मोदीजी आम्ही तुमचे शत्रू नव्हतोच, आजही शत्रू नाहीच. आम्ही तुमच्या सोबत होतो, शिवसेना तुमच्या सोबत होती. गेल्या वेळेला आम्ही युतीचा प्रचार केला होता. आमचे विनायक राऊत आणि सगळे इथून जे निवडून आले म्हणून तुम्ही तिकडे पंतप्रधान बसलात. पण नंतर तुम्ही आम्हाला दूर टाकलं. आज देखील आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही, सोडू शकत नाही. भगवा झेंडा आमचा कायम आहे. पण या भगव्या झेंड्यामध्ये छेद मारण्याचं काम भाजपा करते. मोदी साहेब, हे सगळी तुमची जी काय पिलावण आहे ना, यांनी जर का आजपर्यंत देशाचं काम केलं असतं तर तुम्हाला ही पक्ष फोडाफोडीची वेळच आली नसती. लोकांनी पुन्हा तुम्हाला डोक्यावर घेऊन निवडून दिलं असतं. सगळे ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय, पोलीस, जरा देशामध्ये फिरा ना. आम्ही जसे फिरतो तसे फिरा. काय कोकणवासी काय म्हणतायत हे इथे विनायकजी तुम्ही सांगितलं. मी या काय काय गोष्टी मी आता लक्षात पण ठेवलेल्या नाही. कोकणासाठी मी काय केलं. मेडिकल कॉलेज परमिशन दिली ना की नाही दिली. त्याच्याही आधी मी एका मेडिकल कॉलेजला परमिशन दिली होती. आता मला काय माहिती तिकडे मेडिकल कॉलेज उघडले तर कोंबड्या ठेवायचं कारखाना उघडले, गोरामनी उघडले. पण मी पक्ष नाही पाहिला, माणूस नाही पाहिला. माझ्या कोकणामध्ये एखादी चांगली गोष्ट होत असेल तर कोणी असेल, माझी जबाबदारी आहे. मी त्याच्या आड येणार नाही. चांगल्या गोष्टीच्या आड मी कधी आलेलो नाही, येणार नाही. अगदी माझ्या विरोधकांनी ती करत असला तरी मी आलेलो नाहीये. ही वृत्ती आहे आमची. याला शिवशाही म्हणतात. पण हे सरकारचं मेडिकल कॉलेज होऊ नये म्हणून कोण तिकडे जाऊन बसलं होतं, झारीतले शुक्राचार्य कोण होतं, याचं नाव मला घ्यायला लावू नका. मला थेट त्या मग आरोग्यमंत्र्यांशी बोलावं लागलं, मनसुख मांडविया.
कारण ते माझ्या परिचयाचे आहेत. मी त्यांना बोललो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही असे अडथळे आणू नका, तुमचा कोणतरी बोलतोय म्हणून तुम्ही माझ्या जनतेवरती का अन्याय करता. एक तर स्वतः काही करायचं नाही, दुसऱ्याला काही करू द्यायचं नाही आणि दुसरं गटार फुटल्यासारखं बडबडत राहायचं. त्यांच्या नादी कोणी लागत नाही आणि लागू सुद्धा नका. विसरून जा त्यांना, ते कधी होते हे सुद्धा आता मला ठेवू नका, कारण त्यांचा काडीचाही उपयोग आता कोकणाला आणि राज्याला राहिलेला नाही. विसरून जा, विसरून जा. आज मी तुमच्या समोर आले ते एवढ्यासाठी आलेलो आहे की अजूनही निवडणुकीचं रणशिंग फुंकलं गेलेलं नाहीये. निवडणुकीचा नारळ जेव्हा फुटेल, प्रचाराचा नारळ फुटेल, तेव्हा या मतदारसंघामध्ये मी येणारच आहे, परत येईनच, तो काय प्रश्न नाही. आणि मला खात्री आहे मी नुसता प्रचारालाच येणार नाही, तर विजयाच्या सभेला सुद्धा मी येणार आहे. मी विजयाच्या सभेला आहे, कारण कोकण माझं आहे, कोकण माझं आहे. सगळे कोकणवासी जे आहेत, तुमच्यावरती त्यांनी जुलूम जबरदस्ती तेव्हा केली होती, तरी देखील तुम्ही ताठ मानेने उभे राहिलात. आणि मला आठवत आहे की एक काळ मधला असा होता की गुंडागर्दीचं इकडे थैमान होतं. आपले गोवेकर काय, आणखीन सगळी ही नावं, वैभव बसला त्याच्या काकांचं, त्याच्यानंतर सत्यविजय श्रीधर नाईक, सत्यविजय भिसे, ही सगळी नावं, ही कशी कोण होती, काय होती, यांचा अजूनही पत्ता लागलेला नाही. पण तेव्हा जर का तुम्ही किड चिरडली नसती तर ही परंपरा, ही यांची घराणेशाही, गद्दारांची घराणेशाही, ही आज पण चालू राहिली असती. माझ्यासमोर मी मुख्यमंत्री असताना काही प्रकल्प जरूर आले होते. वैभव, तू पण आला होता, आपले सगळे इतकी लोक आली होती. मग पर्यटनाबद्दल असेल, आदित्य तेव्हा पर्यटन मंत्री होता. कोकणाला चांगला सागर किनारा लाभलेला आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपण एक धोरण ठरवत होतो. आणि पर्यटनासाठी एक असा प्रकल्प माझ्यासमोर आला होता. मी म्हटलं याची खातरजमा करा आणि गो अहेड. कोणता प्रकल्प होता? पाणबुडी पर्यटन प्रकल्प, सबमरीन. मी गो अहेड दिला त्याला. दुर्दैवाने यांनी गद्दारी करून सरकार पाडलं आणि मधल्या काळामध्ये एक नौदल दिन साजरा झाला इकडेच किनाऱ्यावरती. झाला होता ना मालवणला, म्हणजे आपल्याच किनाऱ्यावरती. मला पण बरं वाटलं की अरे, अटलजींच्या सुद्धा जे लक्षात आलं नाही ते यांच्या लक्षात आलं. आणि नौदल दिन प्रथमतः मला माझ्या माहितीप्रमाणे कोकणामध्ये साजरा झाला. सगळं तो आपला काय ते शक्ती प्रदर्शन झालं, प्रधानमंत्री आले. माझी अशी अपेक्षा होती की प्रधानमंत्री पहिल्यांदा किंवा काही वर्षानंतर कोकणात येत असतील तर कोकणाला काहीतरी भरघोस देऊन जातील. कारण निसर्ग चक्रीवादळात आले नाहीत, तेवतेच्या वेळेला आले नाहीत. त्या संकटामध्ये एक पैसा त्यांनी महाराष्ट्राला दिला नाही, ना कोकणाला दिला ना महाराष्ट्राला दिला. अवकाळीचा पैसा दिला नाही, संकटात पैसा दिला नाही. आता महाराष्ट्र आपल्या ताकदीवरती उभा राहतोच. आणि महाराष्ट्र नुसता ताकदीवरती स्वतः उभा नाही राहत, तर स्वतःच्या ताकदीवरती देश सुद्धा उभा करतो. ही महाराष्ट्राची ख्याती आहे. पण मला असं वाटलं होतं की पंतप्रधान येत आहेत, काहीतरी भरघोस देऊन जातील. दिलं काहीच नाही. जाताना पाणबुडी, तो सबमरीन प्रकल्प गुजरातला घेऊन गेले. म्हणजे तुम्ही येताय, आता मला अशी भीती वाटते की ते आता महाराष्ट्रात वारंवार यायला लागलेत. देण्यासाठी येत नाहीयेत. मला भीती असे वाटते की जिथे येते तिकडनं काय ते गुजरातला घेऊन जाण्यासाठी येतात. ठीक आहे, काय इकडे चल दे, काय इकडे घे. हे असे पंतप्रधान आपल्याला पुन्हा पाहिजेत. मी मुद्दामून, कारण हे पाठ करून बोलणं फार अवघड आहे. तुम्हाला जर मी आज सांगितलं की चला निवडणुकीच्या कामाला लागा, म्हणजे काय करणार तुम्ही? निवडणुकीच्या कामाला लागा म्हणजे काय? नुसतं ओरडत घोषणाने फिरणं? तसं नका करू. ज्याप्रमाणे आता त्यांचा एक तो रथ फिरतोय, मोदी सरकार, मोदी सरकार. आणि एक गोष्ट मला खूप समाधानकारक वाटते की गावकरी त्यांना अडवत आहेत, महिला पुढे जाऊन अडवत आहेत, अधिकाऱ्यांना विचारतायत अरे हे मोदी सरकार आहे की भारत सरकार आहे? भारत सरकार असताना तू मोदी सरकार कसं काय लिहू शकतो? देशाचं नाव बदलून तुम्ही भारताच्या ऐवजी मोदी ठेवलेत का? नाही, पण आमच्या योजना तर योजना तर आल्या नाहीच, पण योजना मोदी सरकारच्या आहेत का भारत सरकारच्या? म्हणजे आता सुद्धा माझ्या फोनमध्ये एक शेतकऱ्याचं रेकॉर्डिंग आहे. हल्ली त्यांनी फोन सुरू केले, तुमच्यापैकी इव्हन काही जणांना आले असतील. बरोबर नंबर घेतात, मग विचारतात आपण भास्करराव जाधव का? तर भास्करराव म्हणतात हो मीच.
हा काय तुमच्याकडे तुम्हाला केंद्राच्या योजना कळल्यात का? हो कळल्यात. मग तुम्ही पुन्हा भाजपला मतदान कराल का? पण तो जो शेतकरी विदर्भातला त्याने सांगितलं की ताई ऐका, मी आजपर्यंत भाजपला मत देत आलो, जरूर देत आलो, पण आम्हाला काय मिळालं? मग इकडे तो विषय नाही, पण विदर्भातला आहे. सोयाबीनचा त्यांनी भाव सांगितला की 14 साली काय होता आणि आता काय आहे. तुमचं आयात निर्यात धोरण हे कसं आमच्या शेतकऱ्याच्या मुळावर येत आहे. आणि हे सगळं 10 वर्ष मी अनुभव घेतल्यानंतर एक वेळ मी माझ्या मुलाबाळांचं आत्महत्या करेन, पण पुन्हा भाजपला मत देणार नाही, हे तो शेतकरी सांगतो. हे साधे शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आज या सभेसाठी एकत्र आलात. ही सभा आहे, या सभेमध्ये तुम्ही एकमेकात चर्चा नाही करत, पण जेव्हा तुम्ही गावात जाल तेव्हा गावावरती, पारावरती, वाड्यांमध्ये पारावरती झाल्यानंतर कुठे चहाची टपरी असेल, ज्याप्रमाणे 2014 साली भाजपने एक कार्यक्रम केला होता, चाय पे चर्चा. आता आपण उलट करायचं, होऊन जाऊ दे चर्चा. आणि प्रत्येक गावकऱ्यांना, महिला असतील महिलांनी महिलांना विचारायचं, पुरुषांनी पुरुषांना, तरुणांना तरुणांनी. कारण आता जो अर्थसंकल्प सादर केला निर्मला सीतारामन बाईंनी, आम्ही आता देशामध्ये 4च जाती मानतो, एक तरुण, एक महिला, एक गरीब आणि शेतकरी. हे 4ही वर्गाला मी सांगतोय की तुम्ही एकमेकांमध्ये बोला. आणि तुम्हाला गेल्या 10 वर्षांमध्ये म्हणजे मोदींनी जी एक योजना जाहीर केली होती 14 साली, की आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक एकरात त्याच्या पिकाप्रमाणे किती खर्च झाला तो काढणार, त्याच्यामध्ये मग आणखीन 50% नफा असा काहीतरी त्यांनी धरला होता, तो त्याच्यात ऍड करणार आणि तो जी रक्कम येईल ती हमी भाव शेतकऱ्याला देणार. त्याला माझं आव्हान आहे, ह्या कोकणामध्ये तसे मराठवाडा विदर्भासारखे शेतकरी तसे नसतील, पण मी महाराष्ट्रामध्ये जो फिरणार आहे तो याचसाठी फिरणार आहे की शेतकऱ्यांना बोला, तुम्हाला पीक विमा वेळेत मिळाला का? इथे काजू आहे, आंबा आहे, तुम्हाला कधी नुकसान भरपाई आता मिळाले का? बरं, पहिल्या प्रथम मी त्यांचं काही उडत काढण्याच्या आधी इकडे त्योक्तेचा फटका बसला होता की नव्हता बसला? निसर्गाचा बसला होता की नव्हता बसला? बसला होता ना. कारण मी आलो होतो तेव्हा इकडे, निसर्ग चक्रीवादळाच्या वेळेला मला वाटतं मी आलो होतो. आणि त्यावेळेला मी मुख्यमंत्री असताना जी मी मदत केली होती की तुम्हाला ज्यांचं नुकसान झालं होतं त्यांना मिळाली होती की नव्हती, हे जाऊन विचारा, माझी तयारी आहे. पण हे नुसतं घोषणांचा पाऊस पाडताय आणि अंमलबजावणीचा दुष्काळ असेल तर दुष्काळात 13वा महिना असलेले मोदी सरकार आपल्याला नको, अजिबात नको. आम्हाला आता देशामध्ये 5वी बहुमताचं हुकुमशहाचं सरकार नको. आम्हाला इंडिया आघाडीचं मिलीजुली सरकार चालेल, कारण ते सगळ्यांना सांभाळून घेऊन पुढे जाणारं सरकार असेल. या ज्या काही योजना आहेत या योजना सुद्धा तुम्ही विसरला असाल. एकदा त्यांनी ते भास्करराव तुम्ही आहात, रमेश तुम्ही पण आहात, जे आमदार आहेत, मला वाटतं पहिलंच अधिवेशन असेल, देवेंद्र फडणवीसांनी ते काहीतरी भारूड केलं होतं, ते त्या काय ती वसली 3 गावं, एक 2 वसली, एक वसेची ना, एक होईची ना, ते तळीची ना. आणि मी त्याला उत्तर दिलं होतं, 15 लाख रुपये येत आहेत, 15 लाख रुपये यायची ना. विधानसभेच्या सभागृहात बोललो होतो. तसं या ज्या काही घोषणा आहेत, जनधन योजना म्हणजे मला काय माहिती नाही कोणाला किती मिळाल्या, उज्ज्वला योजना, आयुष्यमान भारत योजना, प्रधानमंत्री भारतीय जन औषधी योजना, ही मुळामध्ये काँग्रेसची योजना होती, त्याने नाव बदलून परत दिलं. पंतप्रधान स्वनिधी योजना म्हणजे पंतप्रधानांचा स्वतःसाठी काही निधी असेल का, पीएम केअर फंडासारखा कल्पना नाही मला, पण त्या योजनेचं नाव प्रधानमंत्री स्वनिधी योजना आहे. म्हणजे प्रधानमंत्रीचा स्वतःसाठी निधी आहे का, देव जाणे, असेल सुद्धा. जलजीवन मिशन योजना, पीएम किसान योजना, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. आता हा माझ्या कोकणाशी संबंधित भाग आहे. किती जण इकडे मासेमारीवरती किती जण आहेत, आपल्याकडे कोळी बांधव किती आहेत, त्यांना प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना याच्यातल्या किती लोकांना लाभ मिळाला? पण माझी माहिती अशी आहे की या योजनेचा जास्तीत जास्त लाभ हा गुजरातला मिळालेला आहे. हे सगळं गुजरात. आम्ही काय असेच पडलेलो टोळगे? या पुढच्या ज्या योजना आहेत, स्वामित्व योजना, उडान योजना, आत्मनिर्भर भारत योजना, स्वच्छ भारत योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना, संसद ग्राम योजना, त्याच्यानंतर 100 जवळपास त्यांनी स्मार्ट सिटी करण्याचं सांगितलं होतं. किती स्मार्ट सिटी झाल्या देशामध्ये?
हे निवडणुकीच्या कामाला लागा म्हणजे हे काम करा तुम्ही. नुसतं त्या निवडणुकीच्या तोंडावरती जर आपण गेलो आणि त्यांचे वाभाडे काढले तर लोक म्हणतील अरे हे बोलणारच करणे विरोधी पक्षाचे आहेत. तसं नाहीये. मी कोणाचाही विरोधक नाही. मी विरोधक हुकुमशहाचा आहे आणि मी विरोधक खोटारड्यांचा आहे. आजपर्यंत आम्ही तुमच्या सोबत होतो, 25-30 वर्ष राहिलो. आम्हाला वाटलं होतं की काहीतरी चांगलं होईल, पण चांगलं न होता जर तुम्ही आता सरकार म्हणजे काय, आपले ज्या वेळेला मनोज जोशी मुख्यमंत्री होते त्या सुमारास तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, कारण बरेचसे तुम्ही मुंबईकर आहात, तुमचे नातीगोती मुंबईत आहेत. मुंबईमध्ये गँगवॉर फोफावलं होतं. गँगवॉर माहिती ना, म्हणजे रेल्वे स्टेशनवरती पण गोळ्या घातल्या जायच्या. कोणी कोणाला दिवसा कधी बातमी आहे की आज ह्याला उडवलास, त्याला उडवलास, त्याला उडवलास, ह्याला उडवला. आणि आपल्या युती सरकारने ते गँगवॉर मोडून काढलं होतं. आता दुर्दैव असं दिसतंय या सरकारमध्येच गँगवॉर सुरू झाले. एक मिंदेची गँग, एक भाजपची गँग, तिसरी गँग अजून दिसेची ना, पण ती आहे. कारण ती 70,000 कोटीच्या त्या सिंचन घोटाळ्यात बुडलेली आहे म्हणून तिला डोकं नाही वर काढतायत. वर येत नाही, ती पाणबुडी सारखी खाली गेलेली आहे. पण हे गँगवॉर जर सरकारमध्ये होणार असेल तर मला मोदीजींना परत सांगायचे की मोदीजी, तुमच्या त्या सत्तेच्या हव्यासा पायी तुम्ही भाजप इकडे संपवून टाकलात. विरोधी पक्षाला संपवायला निघाले कारण नसताना, पण जे बाजार बुणगे, बेडकं आणि भेकड भाकड माणसं तुम्ही तुमच्या पक्षात घेतली. अगदी इथला सुद्धा जो गद्दार तुम्ही घेतला, भेकड माणूस, हिंमत नाही. या भेकडांना घेऊन, भेकडांची फौज होऊन तुम्ही माझ्या निष्ठावंतांच्या फौजेवरती चाल करून येताय. अरे तुमचा पक्ष शिल्लक राहिलाय कुठे? जर तुमचा उपमुख्यमंत्री आहे, देवेंद्रने मला सांगायचे की तुम्ही पाव उपमुख्यमंत्री झालात, पुन्हा येईन घोषणा करताना मोठे होतात. म्हणजे आता तुम्ही त्याला काय म्हणता? मी नाही म्हणत. म्हणजे घोषणा करताना काय होते आणि आता झाले चिराट. म्हणजे एवढं ते काय टरबूज, त्याचं झालं चिराट. तरी तुम्हाला काय पटत नाही, तरी तुम्ही अजूनही धंदे करताय फोडाफोडीचे. अहो रात्र जागून मी आजारी असताना, मी जेव्हा काही हालचाल करू शकत नव्हतो तेव्हा तुम्ही हुडी वगैरे घालून या सगळ्या काळ्या रात्रीच्या ज्या काही करामती केल्या त्या तुमच्या पक्षावरती उलटल्या जातात. तुमचा पक्ष संपलाय, तुमचा पक्ष संपवलाय. माझी शिवसेना आहे तिकडे ते उलट आणखीन वाढले, फोफावले, आणखीन फोफावले. जिथे जातोय तिथे माझ्यासोबत लोक येत आहेत. आणि विशेष म्हणजे हिंदू तर आहेच, पण रायगडच्या 2 दिवसाच्या दौऱ्यात मोठ्या प्रमाणातील मुस्लिम लोक बरोबर आले. तर त्यांना पण कळते की अरे यांचं हिंदुत्व वेगळं आहे. यांचं हिंदुत्व म्हणजे धर्माधर्मामध्ये आगी लावणारं हिंदुत्व नाहीये. आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणार हिंदुत्व आहे आणि तुमचं हिंदुत्व हे घरं पेटवणार हिंदुत्व आहे. आणि म्हणूनच मी हा संवाद दौरा सुरू केलेला आहे. कारण तुमच्याशी तुम्हाला कळलं पाहिजे की अरे आहे कोणतरी यांच्याशी लढणार आहे. ही लढाई मी लढतोय, ही लढाई तुमच्या ताकदीवरती लढतोय, तुमच्या भरोश्यावरती, तुमच्या आशीर्वादावरती लढतोय. अजूनही भारतीय जनता पक्षाला कळत नाही की हा उद्धव ठाकरे एकटा याचा पक्ष फोडला, पक्ष चोरला, निशाणी काढली. यांच्या लोकांवरती आम्ही ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय सगळं लावतोय, तरी सुद्धा उभा कसा? कारण उद्धव ठाकरेचा जीव हा समोर बसलेला आहे. उद्धव ठाकरेची ताकद ही समोर आहे आणि ही ताकद यांचं संरक्षक कवच जोपर्यंत हे माझं वडिलोपार्जित कवच आहे. होय, मी घराणेशाहीचा वारसा घेऊन पुढे चाललेलो आहे आणि हे जोपर्यंत माझ्या सोबत आहे तोपर्यंत किती गद्दार होत मला त्याची पर्वा नाही. कारण गद्दारांना गाडण्याची मला गरज असते. तुम्हीच बसले तिथल्या तिथे चिराटासारखं ते फोडून टाकाल तुम्ही. आणि ही निवडणूक ही फार महत्वाची. दरवेळेला निवडणूक ही महत्वाची असतेच, पण यावेळीची निवडणूक ही फार महत्वाची. ती एवढ्यासाठी आहे की दरवेळेला 26 जानेवारीला आपण प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. हल्ली ते एक मोबाईलमुळे ते झाले, हॅपी गणपती चतुर्थी, हॅपी दिवाळी, हॅपी न्यू इयर, हॅपी ते. तसं प्रजासत्ताक दिनाच्या पण शुभेच्छा. मला फक्त एवढीच धास्ती की जर यावेळेला पुन्हा हे राक्षस तिकडे बसले ज्याने गँगवॉर आज मुंबईमध्ये सुरू केलेले आहे, हेच जर का पुन्हा तिकडे बसले तर पुढचा 26 जानेवारी उजाडणार नाही, प्रजासत्ताक दिन असणार नाही, तो हुकुमशाह सत्ताक दिन आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यासाठी
तुम्हाला सर्वसामान्य जनतेला एकवटून ही हुकुमशाही गाडावी लागेल. आणि मला खात्री आहे की या उन्हामध्ये, कारण आता अजूनही फेब्रुवारीचा पहिला आठवडा आहे, निवडणुका तर मार्च एप्रिलमध्ये रणरणच्या उन्हामध्ये होणार, पण आज सुद्धा उन्हामध्ये तुम्ही आलात. आज तर रविवार, म्हणजे खरं कोंबडी चोराचा नाही, कोंबडी वड्याचा वार. तरी देखील तुम्ही आलात म्हणजे तुम्ही निश्चयाने आलेला आहात. अनेकदा आपण टीव्हीवरती बघतो की यांच्या बैठकीमध्ये, मिटिंगमध्ये खुर्च्याच खाली असतात. आमच्याकडे जे उभे आहेत त्यांना खुर्च्याच नाहीये, कारण इकडे एक सुद्धा भाडखाऊ नाही आलेला. इकडे एक सुद्धा भाडखाऊ आलेला नाहीये. माझ्याकडे भाड्याची माणसं नसतात, माझ्याकडे रक्ता मांसाची आणि माझ्या हृदयाशी जोडली गेलेली माणसं असतात. आणि या सगळ्या तुमच्या माझ्या हक्काच्या, नात्याच्या, रक्ताच्या जनतेवरती भरोसा ठेवून मी लढाईला उभा राहिलेलो आहे. सोबत राहणार आहात, सोबत राहणार आहात. कारण ज्या पद्धतीने त्रास देत आहेत, जुन्या जुन्या केसेस बाहेर काढतायत, अरे काढा, थोडे दिवस आहेत, नंतर आमचे दिवस येतील तेव्हा बघा कशी तुम्हाला जाऊ द्या. तर काही शब्द बाळासाहेबांचे आठवतात पण मला बोलता येत नाही. ठीक आहे, चक्रीवाढ व्याजासह, भास्करराव म्हणतात व्याजासह चुकता करू, म्हटलं नाही, चक्रीवाढ व्याजासह. आणि एकदा असं त्यांचं डिपॉझिट जप्त करायचं की सगळं सावंतवाडी विधानसभा असेल, हा सिंधुदुर्ग रत्नागिरी असेल, इकडे जे आपल्या अंगावरती आले त्यांचं नाव पुढची पिढी विसरून गेली पाहिजे. आहे तयारी? ठीक आहे, सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जिंदाबाद जिंदाबाद. धन्यवाद. आता या ठिकाणचे आजची सभा संपलेली. उद्धव साहेबांचा दुसरी सभा कुडाळ येथे आहे आणि संध्याकाळी पुन्हा कणकवली येथे आहे. आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. जय जय महाराष्ट्र. टाकून देता